नमस्कार, मी गोपाळ विनायक वैद्य, प्रेरणा क्रिएशन माझी कविता आयोजित मराठी भाषा दिन आणि कविवर्य कुसुमाग्रज यांच्या जयंतीचे औचित्य साधून काव्य संमेलन जाऊ कवितेच्या गावा या सदरा अंतर्गत मी एक कविता सादर करू इच्छितो। कवितेचे नाव आहे गझल दोन भावाशींची। नात्यासंबंधांच्या कविता तुम्ही ऐकल्या अशात मॉप, सांगते दोन भावाशींची गोष्ट पण दुःख होता खूप। सांगते दोन भावाशींची गोष्ट पण दुःख होता खूप। पाटले फुडले जरी असले तरी बघून घेणत नाही। पाटले फुडले जरी असले तरी बघून घेणत नाही, पण भुतुरलो मायेचो पाझर त्यांचं कधीच आटणार नाही। एकाच्या अंगावर जर गेलो कोण धावान तर दुसरो त्याका जितो सोडित का नाही, ह्या काय मी सांगान। एक असा अन्नदाता तर दुसरो रक्षण करता। एक असा अन्नदाता तर दुसरो रक्षण करता। देवाऱ्यातलो देव सुद्धा माका बघितल्यार त्यांच्यात दिसता। मायेचो हात आता हातासून हळूच दूर जाऊ लागलो। मायेचो हात आता हातासून हळूच दूर जाऊ लागलो आणि राजकारण्यांच्या घोळक्यात माझो दुसरो भाव जाऊ लागलो। आणि राजकारण्यांच्या घोळक्यात माझो दुसरो भाव जाऊ लागलो। दोघा भावाशींच्या मध्ये इली राजकारणाचे भिंती। दोघा भावाशींच्या मध्ये इली राजकारणाचे भिंती। सख्खे भाव झाले पक्के वैरी, इसरान सारी नीती। आणि सख्खे भाव झाले पक्के वैरी, इसरान सारी नीती। पण एका क्षणात संकटात जेव्हा धावान इल्याबरोबर धावान इल्याबरोबर दुसऱ्याक सुद्धा स्वतःचीच लाज वाटली। नजरेत नजर मिळाल्याबरोबर दुसऱ्याक सुद्धा स्वतःचीच लाज वाटली। नजरेत नजर मिळाल्याबरोबर। धन्यवाद।